नमस्कार, मी डॉक्टर दिलीप कुलकर्णी कुरुंदवाड। ए मेरे वतन के लोगों या सर्वदूर लोकमान्यता पावलेल्या देशभक्तीपर हिंदी गीताचा मी केलेला मराठी अनुवाद गायला आहे सौ गौरी पाटील यांनी। शीर्षक आहे हे माझ्या देशजनानो। भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आज 26 जानेवारी 2023 रोजी ते सादर करताना आम्हास अतिशय आनंद होत आहे। द्या खूप तुम्ही द्यानारा, हा शुभ दिन आहे आपुला। फडकवा तिरंगा प्यारा, पण विसरू नका वीरांचे प्राणार्पण सीमेवरले। कधी स्मरा त्यासही थोडे, कधी स्मरा त्यासही थोडे, जे परतून घरी ना जे परतून घरी ना आले। हे माझ्या देश जनानो, जरा लोचनीये वो पाणी, जे शहीद झाले त्यांची आठवा जरा कुर्बानी। हे माझ्या देश जनानो, जरा लोचनीये वो पाणी, जे शहीद झाले त्यांची आठवा जरा कुर्बानी। घायाळ हिमालय होता, संकटी पडे आजादी, ते लढले श्वास असे तो, ते लढले श्वास असे तो। मृतकाया मग अंतरली, राष्ट्रास समर्पित झाले ते मर्द खरे मर्दानी, जे शहीद झाले त्यांची आठवा जरा कुर्बानी। देशात दिवाळी असता, ते खेळत होते होळी, सुखरूप घरी जनते म्हा, सुखरूप घरी जनते म्हा, ते झेलत होते गोळी। ते धन्य जवान हो आपुले, ती धन्य तयांची ज्वानी, जे शहीद झाले त्यांची आठवा जरा कुर्बानी। कुणी शीख कुणी जाट मराठा, कुणी शीख कुणी जाट मराठा, कुणी गुरखा कुणी मद्रासी, कुणी गुरखा कुणी मद्रासी, सरहद्दीवर मरणारा, सरहद्दीवर मरणारा, हर वीर हो भारतवासी, जे रक्तगिरीवर पडले ते होते हिंदुस्थानी, जे शहीद झाले त्यांची
त्यांची आठवा जरा कुर्बानी. रक्तात चिंब भिजूनही टिपले बंदूक उठावून, एकाने 10 मग पडले शुद्ध गमावून. क्षण अंत्य जवळ येता क्षण अंत्यजवळ येता ते बोलले देशवासींसी, तुम्ही कुशल रहावे, तुम्ही कुशल रहावे. आम्ही चाललो महायात्रेसी, आम्ही चाललो महायात्रेसी. किती लोक ते होते वेडे, किती होते ते अभिमानी, जे शहीद झाले त्यांची आठवा जरा कुर्बानी. तुम्ही ना विसरावे त्यांना, कथली ही म्हणून कहाणी, जे शहीद झाले त्यांची स्मरणात असो कुर्बानी. जय हिंद, जय हिंदची सेना, जय हिंद, जय हिंदची सेना, जय हिंद, जय हिंद, जय हिंद.